नमस्कार, मी विराज जमदाडे, फाउंडर अँड CEO ऑफ विराज एक्सलन्स कम्युनिटी सेंटर पुणे. जसं की आज मी एका इव्हेंटला आलो होतो. आमचा एक्स इंडियन सर्व्हिसेसचा एक इव्हेंट होता, तिकडे आलो होतो. तर जशी मागची बॅच आपली झाली 400-450 प्लस विद्यार्थ्यांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे. ते तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर बघू शकता. आणि एवढा मोठा हॉल आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये 800 प्लस लोकांची कॅपॅसिटी या हॉलमध्ये आहे. या हॉलमध्ये सुद्धा आपल्याला बॅच कंडक्ट करायची आहे. तर तुम्ही आजपर्यंत जेवढं काही प्रेम दिलेलं आहे, जेवढं काही तुम्ही मला सपोर्ट केलेला आहे आणि माझ्याकडून तुम्हाला जे काय मिळाले त्याच्याबद्दल खरंच मी खूप ऋणी आहे. आणि ते अशीच प्रेम तुमचं पुढे राहू द्यात. येणाऱ्या काळामध्ये आपण इथं नक्की बॅच करूयात. तर लोकांचं करिअर घडवण्याचं आणि प्रॉफिट लॉस स्टेटमेंट बघून ट्रेडिंग करायचं जे काही काम आपण केलेलं आहे, हाती घेतलेलं आहे, हे पुढेही आपण कंडक्ट करत राहूयात. तर तुम्हाला ह्याच्याबद्दल अधिक संपर्क जर बघायचा असेल तर माझा नंबर खाली दिलेला आहे. फ्री गायडन्स घ्या, 15 दिवस झूम अटेंड करा. #नो महागडे कोर्सेस, नो इंडिकेटर सेलिंग, प्युअरली ट्रेडिंग याच्यावर फोकस करूयात आणि पुढे जाऊयात. थँक्यू.